ओम शांती मैत्रिणींनो, आईच्या तडक्यामध्ये तुमचं खूप स्वागत आहे। आज तुम्हाला ना मी तंदुरी चहा बनवून दाखवणार आहे आणि ते कशामध्ये बनवतात तेही तुम्हाला दाखवणार आहे। पहिली आपण ना चहाची तयारी करून घ्यायची। मी 1 कप दूध घेणार आहे। मी 1 कप दूध घेतलेलं आहे। एक चमचा साखर घालते। एक चमचा चहा पावडर, आलं टाकलेलं आहे आणि हिरवी वेलची टाकली। आपला चहा ना तयार होतोय, तोपर्यंत आपण दुसरी तयारी तुम्हाला दाखवते। आपण कशामध्ये तंदुरी चहा बनवणार आहे ती। आता पाणी अर्धा कप पाणी घालते। जास्त दुधाचा पण नको आहे आपल्याला चहा। आपण ना याच्यामध्ये तंदुरी चहा बनवणार आहे। हे काय आहे, संक्रांतीसाठी आम्ही पूजनासाठी आणलेले असतं ना सुगड, त्याच्यामध्ये हे चहा बनवतात। तर ते आपण गरम करायला ठेवायचं गॅसवरती। आपण हे सर्व बाजूनी गरम करून घ्यायचं। हे बघा, आपण ना सर्व बाजूने असं गरम करून घ्यायचं। आतल्या साईडने असं गरम करायला ठेवायचं। बघा, आपला ना चहा तयार झालेला आहे। ते मी ह्या कपामध्ये गाळून घेणार आहे। आता ही मटकी ना आपण त्या प्लेट मध्ये ठेवणार आहे। बघा, आपला कसा चहा तयार झालेला आहे तंदुरी।